नमस्कार, मी अक्षता। आता बातमी आहे आपला आवाज आपली सखीकडून शिवजयंतीला अनोख्या पद्धतीने देण्यात येणाऱ्या मानवंदनेची। 19 फेब्रुवारी रोजी आपला आवाज आपली सखीच्या सर्व सभासद सखींनी आपल्या अंगणात आपल्या परिसरात कमीत कमी एक झाड किंवा एकापेक्षा जास्त झाडे लावून शिवजयंती उत्सव हरित क्रांती म्हणून साजरा करावा, असं आव्हान आपला आवाज आपली सखी तसेच अभिनेते सयाजी शिंदे यांनी केलं आहे। पाहूयात। छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 19 फेब्रुवारी रोजी सर्वत्र साजरी होणाऱ्या जयंतीनिमित्ताने आपला आवाज आपली सखीच्या सर्व सखींना आव्हान करीत आहोत की प्रत्येकीने एक झाड छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने लावावे। तुमचे असणारे वृक्षप्रेम हे आम्ही आपला आवाज टीव्ही न्यूज नेटवर्क आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजवर प्रसारित करणार आहोत। तुम्ही तुमच्या वृक्ष लागवडीचा व्हिडिओ आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजवर पोस्ट करायचा आहे। आपला आवाज आपल्या संस्थेच्या 30,000 महिला महाराष्ट्रात आहेत आणि यावर्षी शिवाजी महाराजांची 391 जयंती आहे। ह्या 30,000 महिला आपल्या घराच्या बाजूला आपल्या शेतात एक झाड लावून ती शिवाजी महाराजांना मानवंदना करणार आहेत। ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या आपली सखी आपला आवाज या ग्रुपच्या सर्व महिलांना मनपूर्वक शुभेच्छा। त्यांनी यावर्षी मानवंदना म्हणून लावलेल्या झाडाचं पुढल्या वर्षी वाढदिवस करायचा आहे आणि त्याचे फोटो आमच्याकडे पाठवायचे। धन्यवाद। चला तर मग सखींनो, शिवजयंतीला जास्तीत जास्त झाडे लावून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना एक आगळी वेगळी मानवंदना देऊयात। अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आणि घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपला आवाजला सबस्क्राईब करा।